विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. सीईटी साठी फायनल मास्टर प्लॅन मला तुम्हाला द्यायचा आहे. त्यात पहिलं काम मला असं करायचं आहे की तुमचा एक कॉन्फिडन्स वाढवायचा आहे. विनाकारण टेन्शन घेतलंय बऱ्याच जणांनी, काही गरज नाही आहे. बघा 75 टॉपिक्स आपल्याला कंप्लीट करायचे 11-12 मिळून म्हणूया आपण. ओके, अरे पण त्यातले 40% तरी टॉपिक तुमचे कंप्लीट आहेत बाळांनो. मी जेवढ्या मुलांना विचारलं ना, सगळ्यांचं म्हणणं होतं हा एवढे टॉपिक माझे झाले टॉपिक, त्याचं काही नाहीये, पण जे नाही झाले त्याचं टेन्शन बऱ्यापैकी मनावर घेतलंय मुलांनी. मी तुम्हाला सांगू का, म्हणजे 40% म्हणजे अप्रॉक्सिमेटली 30 टॉपिक तर आपले झालेले आहेत परफेक्ट. उरलेले टॉपिक किती आहेत? समजा 45 टॉपिक्स उरलेत, पण असं आहे का त्याला अजून सुरुवातच केली नाही, त्या टॉपिकला मी अजून हातच लावला नाही, असं नाही आहे. बऱ्यापैकी ते सुद्धा टॉपिक तुमचे झालेले आहेत, पण एक फायनल टच द्यायचा आहे म्हणूया आपण. आता एवढ्या टॉपिक मी किती दिवसात कंप्लीट करायचे, हा एक प्रश्न आहे. मी तुम्हाला सांगतो काय ते बघा, आपल्या मास्टर प्लॅन मध्ये तुम्हाला दिवसातले 15 तास तरी अभ्यास हा करायचाच आहे. ओके, त्याला मी 3-3 तासाच्या स्लॉट मध्ये डिवाइड केले तर तसे 5 स्लॉट्स तयार होतील म्हणूया आपण, बरोबर. 3 तासाचे, ठीक आहे. करायचाच आहे अभ्यास, एवढा लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल ना मी 2 तास 3 तास अभ्यास करतो, त्याचा काही फायदा नाही या स्टेजमध्ये. बर, मग मी काय म्हणतोय, 3 तासाचा जर वेळ आपण कन्सिडर केला एक सेक्शन त्यातला, या 3 तासात तुम्हाला काय करायचंय मी तुम्हाला सांगतो. हा, एखादा टॉपिक तुम्हाला घ्यायचा आहे, त्या टॉपिक मधले जी कन्सेप्ट तुमची क्लिअर नसेल ना, तुम्ही यूट्यूबवर त्याचे व्हिडिओ सर्च करा. तुम्हाला केमिस्ट्रीसाठी, फिजिक्ससाठी, मॅथ्ससाठी हजारो चॅनल आहेत म्हणूया आपण, ठीक आहे. आणि MHT-CET साठी सुद्धा पुष्कळ चॅनल आहेत. तुम्हाला जो पॉइंट आवडतोय ना तो क्लिअर करा. माझं म्हणणं असतं की पहिल्यांदा आपण व्हिडिओ लेक्चर बघितलंच पाहिजे. व्हिडिओ लेक्चर बघून झालं की तुम्ही टेक्स्टबुक मध्ये तो पॉइंट बघा, मग तुमच्या लक्षात येईल अरे त्या व्हिडिओ लेक्चरमध्ये इथलेच सगळे पॉइंट एक्सप्लेन केलेत, मग तो कॉन्फिडन्स वाढतोय. ते झालं की त्या पॉइंटवरती जे काही PYQs असतात ते सॉल्व्ह करा. PYQ बास, बाकी आता कुठलंही पब्लिकेशन नको आहे. ते 400-500 MCQ सॉल्व्ह करायची वेळ नाही आहे, लक्षात घ्या. तुम्ही PYQ सॉल्व्ह करा आणि मी तुम्हाला सांगतो या स्टेपनं तुम्ही गेला ना तो टॉपिक परफेक्ट होईल. बरं, व्हिडिओ बघायला त्या 3 तास लागणार नाही आहेत. ओके, टेक्स्टबुक मधलं रीडिंग करायला ते लागणार नाही आहे. मग ह्या गोष्टीसाठी तुम्ही 1 तास वेळ द्या या 3 तासापैकी. ओके, आणि उरलेले 2 तास तुम्ही PYQ साठी द्या. मग असं बघितलं तर 3 ते 4 तासात एक टॉपिक कंप्लीट होतोय बाळांनो. हा, एक टॉपिक 100% कंप्लीट होतोय. आणि काही टॉपिक तर खूपच सोपे पण आहेत, लक्षात घ्या. म्हणजे बघा, कॉन्फिडन्स हाय ठेवा. ओके, विनाकारण कुठल्या गोष्टीचं टेन्शन, तणाव घेऊच नका. पण असं आहे की 3 तासाचं तुमचं सेशन कंप्लीट झालं, 3-4 तास तुम्ही बसला, एक टॉपिक कंप्लीट, थोडीशी रेस्ट घ्या. पुन्हा माइंड रिफ्रेश झालं बऱ्यापैकी तुमचं, मध्ये रेस्टमध्ये तुम्ही काहीही करा, लक्षात घ्या. 10-15 मिनिटाचा, अर्धा तासाचा रेस्ट घ्या, 1 तासाचा रेस्ट घ्या वाटल्यास म्हणूया आपण, पण नंतर लगेच अभ्यासाला बसा. हा, 15 तासाचं टायमिंग मॅनेज कसं करायचं हे सगळं तुमच्या हातात आहे म्हणूया आपण. रात्री जागरण जास्त नका करू. हा, नका करू रात्री 2, 3, 4. आता माझा एक स्टुडंट आहे, ओके, कार्तिक त्याचं नाव आहे. त्याचा मला मेसेज आला, मी त्याला फोन केला, ठीक आहे, त्याने माझा फोन उचलला नाही, पण नंतर त्याचा मेसेज आला की सर मी रात्री 3, 4, 5 वाजेपर्यंत जागत रोज अभ्यास करतोय, त्यामुळे सकाळी मला उठायला उशीर होतोय, 11-12 वाजता उठायला. हे योग्य नाही आहे बरं का. म्हणजे मला म्हणायचं आहे काय की इतकं जागरण नको. हां, आपलं जे काय म्हणूया आपण डेली रुटीन असतं ना तेच फॉलो करा. 10, 11, 12ला झोपायचं असं पण नाही आहे. 12-1 पर्यंत ठीक आहे, ओके, पण सकाळी पुन्हा 6-7ला अभ्यासाला बसलंच पाहिजे. म्हणजे पहिली रिक्वायरमेंट आहे की मिनिमम 15 तास तर तुम्ही अभ्यास केला पाहिजे. या स्ट्रॅटेजीनं फॉलो करा, काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. बरं, आता मला सांगा बघू, मग रोज आपण 4 टॉपिक कंप्लीट करतोय, पण मी तर तुम्हाला स्लॉट 5 दिलेत. मग 3 तासाचा एक स्लॉट आहे ना, त्यात तुम्ही यशदादा आहे, अजून बरेचसे प्लॅटफॉर्म आहेत, इथं जिथं तुम्हाला टॉपिक वाईज मॉक टेस्ट मिळतील त्या तुम्ही द्या बाळांनो, त्यात द्या. किंवा दिवसाच्या सुरुवातीलाच बघा की मग यशनं कुठल्या टेस्ट अरेंज केलेत, मग त्यानुसारच ते टॉपिक कंप्लीट करा ना. म्हणजे 3 तासाच्या वेळामध्ये मी जे 3 तास तुम्हाला एक्स्ट्रा म्हणले त्या 15 तासापैकी 3 तास हे मॉक टेस्टसाठी द्या, रिव्हिजनसाठी द्या. ओके, आणि PYQ सॉल्व करत असताना जे येत नाहीत ना क्वेश्चन, ते तुम्हाला परफेक्ट सॉल्व करायचे प्रयत्न करायचा आहे. त्याला काहीतरी तुम्ही कुठंतरी मेन्शन करायचे की ते अवघड प्रश्न आहेत, तुम्हाला त्याची पुन्हा रिव्हिजन करावी लागणार आहे. ओके,
आता एक काम करूया, केमिस्ट्रीच्या सेक्शन 2चा विचार करूया आपण. मी तुम्हाला सांगू का, तुझं ग्रीन केमिस्ट्री आहे ना आणि पॉलिमर हे परफेक्ट करा. हां, ह्यात किचकट असं काहीच नाही आहे, त्याच्यात काही नाही आहे, लक्षात घ्या. ग्रीन केमिस्ट्रीचं सगळ्यात सोपं आहे. तुम्ही टार्गेट पब्लिकेशनचं बुक घ्या, त्याच्या PYQs नाही आहेत, लक्षात घ्या. पण टार्गेटच्या ज्या MCQs त्यांनी प्रोव्हाइड केलेत ना त्या बेस्ट आहेत. ओके, अगदी पुस्तकातल्या प्रत्येक लाईनवर त्यांनी MCQ क्रिएट केले आणि ती चांगलंच आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का, आता उरलं काय, कोऑर्डिनेशन कंपाऊंड अवघड वाटतोय तुम्हाला, तर त्याचं तुम्ही लिगॅन्ड्स बघा, IUPAC नॉमेनक्लेचर, इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर, या 3च कन्सेप्टवरती ना 60 to 80% क्वेश्चन त्याच्यावरतीच आहेत. म्हणजे ऑलमोस्ट सगळेच क्वेश्चन या 3 कन्सेप्टवरती आहेत. मग असं प्रत्येक टॉपिकचं ॲनालिसिस करा. ओके, तुम्हाला काहीही अवघड जाणार नाही आहे. त्याच्यात तुम्हाला सांगू का, रिॲक्शन पण अल्कोहोल फिनॉल हॅलोजन डेरिव्हेटिव्ह पासून अमाईनपर्यंत सगळ्या नेम रिॲक्शन बघा. त्यात कुठले कॅटलिस्ट वापरलेत ते बघा. ओके, रिएजंटमध्ये थोडक्यात कुठले वापरलेत ते बघा. प्रॉडक्ट, रिॲक्टंट हे थोडं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आता नेम रिॲक्शन म्हणलं तर कितीतरी नेम रिॲक्शन आहेत. मला जमलं तर मी एका व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन बरं का, हुडकावं लागेल मला व्हिडिओ. तो गेल्या वर्षीचा व्हिडिओ आहे तो. मी नेम रिॲक्शन थोड्याशा एक्सप्लेन केल्या होत्या आणि त्या व्हिडिओमध्ये ऑलमोस्ट सांगू का 700च्या आसपास समथिंग काहीतरी कॉमेंट्स होत्या बरं का. मुलांनी प्रत्येक नेम रिॲक्शन एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजे मी त्यावेळेस असं म्हटलं होतं की प्रत्येकानं नेम रिॲक्शन एक्सप्लेन करा कॉमेंटमध्ये. मग ते नेम रिॲक्शन ऑलमोस्ट ते एकाच व्हिडिओ सगळ्यांच्या कंप्लीट झाल्या होत्या. मुद्दा काय, रिव्हिजन करा, फिजिक्समध्ये फॉर्म्युले तयार करा. फॉर्म्युला बेस्ड असतात क्वेश्चन, पण मी एक माझं ऑब्झर्वेशन आहे की अचानक एखादा फॉर्म्युला विचारला तर मुलांना सांगता येत नाही. असं नको व्हायला, कारण एवढा वेळ नसतो CETत आपल्याला आठवायला म्हणूया आपण. पटपटपट सगळं सॉल्व्ह करायचं असतं. आणि एक लक्षात घ्या, व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे मास्टर प्लॅनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे कॉन्फिडन्स. हां, मला होणार आहे, माझं झालं आहे बऱ्यापैकी, थोडासा पार्ट राहिला आहे माझा, मी तो कव्हर करू शकतो, एवढा कॉन्फिडन्स पाहिजे. कॉन्फिडन्स शिवाय जगात काही म्हणजे शक्यच नाही आहे, लक्षात घ्या. आता याच्या उलट, अरे बापरे माझे एवढेसे टॉपिक झालेत, बाकीचे केव्हा होणार, सगळी मुलं पुढं गेली, मला कमी मार्क होतोय, मला स्कोर कमी होतोय, नाही. मग काय होतं, आपण अजून मागे येतो, लक्षात घ्या. ओके, नाही आहे, माझा अभ्यास झाला आहे बऱ्यापैकी, थोडासा राहिला तो मी कव्हर करेन, असं परत एकदा तुम्हाला मी सांगितलं आता हे या लेक्चरमध्ये, असा ॲटिट्यूड पाहिजे. बरं, आणखीन एक सांगतो, सक्सेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट काय बघा, मी तुम्हाला सांगतो, नेक्स्ट 10 डेजमध्ये तुमचं सगळं कंप्लीट व्हायला पाहिजे बरं का. आणि त्याच्यानंतर पहिली फुल लेंथ मॉक टेस्ट तुम्ही दिलीच पाहिजे, लक्षात घ्या. ती दिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आउट ऑफ 200 आपला स्कोर किती होतोय. मग तिथून ठरवता येईल आपल्याला की नेक्स्ट स्ट्रॅटेजी काय असेल. ओके, कुठं आपण कमी पडतोय, कुठं स्कोर इन्क्रीज होऊ शकतोय, हे पहिली गोष्ट. बरं, या फुल लेंथ मॉक टेस्टमध्ये माझी इच्छा आहे की प्रत्येकाचा फोकस याच्यावरती जास्त पाहिजे, मॅथ्सवरती. मी ऑलरेडी डेरिव्हेटिव्हचे लेक्चर्स दिलेत, इंटिग्रेशनचे लेक्चर्स दिलेत. मी तुम्हाला सांगू का, इंटिग्रेशन सिरीज सुरू केले, आज पण तुम्हाला दुपारी इंटिग्रेशन लेक्चर मिळेल. मेन पॉईंट काय की तुम्हाला मॅथ्समध्ये चांगला स्कोर झाला तर आपोआप पर्सेंटाईल इन्क्रीज होतं. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलंय की मॅथ्समध्ये 70+ ज्यांचा स्कोर आहे ना, त्यांचा फिजिक्समध्ये कितीही कमी स्कोर असू दे, पण त्यांचं पर्सेंटाईल हे खूप हाय राहिलं, म्हणजे 95 पर्सेंटाईलच्या अबोव गेले, लक्षात घ्या. पण इथंपर्यंत पण जाणं सोपं नाही आहे 70+ मॅथ्समध्ये मिळवणं. हां, कारण कसं आहे, 11th स्टँडर्डचं पण पोर्शन आहे, 12thचा पण आहे. पण तुम्हाला मी मगाशी जी स्ट्रॅटेजी सांगितली ती पुन्हा एकदा सांगतोय की तुम्हाला मान्य आहे, मी तुम्हाला आत्ता व्हिडिओ लेक्चर पहिल्यांदा बघायला सांगतोय. ओके, त्यानंतर मी तुम्हाला ते PYQs वगैरे करायला सांगितलं, टेक्स्टबुक रीडिंग करायला सांगितलं. पण बाळांनो, हे व्हिडिओ लेक्चर्स आहेत ना, हे आपण परत परत बघू शकत नाही बरं का. म्हणजे कसं होणार आहे की आता मला फुल लेंथ मॉक टेस्ट द्यायचे आहे, आदल्या रात्री किती व्हिडिओ बघणार आहे तुम्ही, नाही होणार. त्यामुळे तुमचे ते म्हणतो ना सिनॉप्सिस, नोट्स या क्रिएट करा स्वतःच्या. फायनल आता वेळ आलेली आहे आणि मला कॉमेंटमध्ये उद्या कळवा तुम्ही की तुमचा होतोय का 15 तास अभ्यास. नाही होत आहे ना, कारण शोधा त्याची, का होत नाही आहेत, का डिस्ट्रॅक्ट तुम्ही होताय, कुठं वेळ घालवला. आज तुम्ही सकाळी हे व्हिडिओ बघताय, ओके, आता वाजलेत समजा 8,
8 वाजता व्हिडिओ तुम्ही बघताय, कारण बरीचशी मुलं 8ला व्हिडिओ बघतातच, आपल्या लक्षात घ्या. मग तुम्ही व्हिडिओ बघितलाय, चला सुरुवात केली तुम्ही 8:30ला अभ्यासाला, 8:30 ते 12:30 अभ्यास केला, एक स्लॉट घेतला तुम्ही कंप्लीट, नंतर जेवला, थोडीशी रेस्ट घेतली, पुन्हा 2:30-3 पर्यंत अभ्यास केला, 3 ते 6 6:30 पर्यंत अभ्यास केला, 6 ते 9 केला, 9 ते 12 पण वेळ आहे आपल्याकडं. ओके, पण हां ठीक आहे, दुपारी मी आज पिक्चर बघितला, क्रिकेटची मॅच बघितली, मग ही स्ट्रॅटेजी सक्सेसफुल होईल का? हा जो मास्टर प्लॅन बोलला तो सक्सेसफुल होईल का? नाही होणार बाळांनो. एवढा काय मला अभ्यास करायची गरज आहे, नाही करणार मी अभ्यास, मला एन्जॉय करायचं आहे, नाही, हा ॲटिट्यूड पण नकोच आहे आपल्याला. बाळांनो, सिरियसली अभ्यास केला ना या पुढच्या 10-12 दिवसात, तर तुमचा पोर्शन पण क्लिअर होईल, फुल लेंथ मॉक टेस्टला चांगले मार्क पडले की तो कॉन्फिडन्स पण हाय राहील आणि अजून ग्रोथ होईल, लक्षात घ्या, आणि ड्रीम कॉलेज जे असेल ते अचीव्ह करू शकतो आपण. ओके, मग आता वेळ न घालवता लगेच अभ्यासाला बसा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.